आता पहिला प्रॉब्लेम मी फळ्यावर लिहिलाय, लक्ष द्या. कॅल्क्युलेट काय म्हणलंय बघा, की कॅल्क्युलेट पीएच विचारलाय, पीओएच पण विचारलाय, ओएच मायनस आयन कॉन्सन्ट्रेशन विचारलंय. हे सोल्युशनचं कॉन्सन्ट्रेशन आहे. म्हणजे बघा मी समजून घ्या, फक्त सोल्युशनचं कॉन्सन्ट्रेशन त्यांनी दिलंय 0.015 मोलर. पण कोणतं सोल्युशन आहे? HCl सोल्युशन आहे. कोणतं सोल्युशन आहे सांगा? HCl सोल्युशन आहे. आता लक्ष द्या, HClचे जेव्हा आयन तयार होतील तेव्हा ते H+ आणि Cl- असे होतील, बरोबर ना. मग ते मोनो बेसिक ऍसिड आहे, ते H+ एकच आहे. म्हणजे लक्षात घ्या, मग अशा केसमध्ये समजून घ्या, मग अशा केसमध्ये ना की एकच आहे ना तो, मग H+ चीच व्हॅल्यू ही असते, लक्षात घ्या. तीच व्हॅल्यू आहे तशी घ्यायची, कारण 100% डिसोसिएशन आपण कन्सिडर करतो. तर सोल्युशनचं कॉन्सन्ट्रेशन आणि H+चं सेम येणार आहे, मग तीच व्हॅल्यू येणार आहे 0.015 मोलर. आता मी तुम्हाला सांगू का की मला ना पहिल्याच नंबर नंतर पॉईंट हवा आहे, म्हणजे मला 1.5 असं हवं आहे. त्यासाठी मी याला 100 मल्टिप्लाय केलं नाही बाळांनो. बघा ह्याच गोष्टी तुम्हाला शिकून घ्यायच्या बरं का. 2 डिजिट करण्यासाठी मी 100 मल्टिप्लाय केलं तर 100 डिवाइड पण केलं पाहिजे, पण 100 डिवाइड करणे म्हणजेच 10⁻² मोलर. आलं का लक्षात तुमच्या? हे लक्षात आलंय? ओके. आता समजून घ्या, शांतपणे लक्षात घ्या. H+ मिळाला. तर तुम्हाला विचारलंय कोण रे? पीएच विचारलंय. पण पीएचचा फॉर्म्युला काय सांगा? निगेटिव्ह लॉगॅरिथम टू द बेस 10 ऑफ H+ आयन कॉन्सन्ट्रेशन. मग निगेटिव्ह H+ आयन कॉन्सन्ट्रेशन किती आहे? 1.5 × 10⁻². आता माझा आहे का, याच्या पुढच्या स्टेप्स आहेत ना, लक्षात घ्या की त्या कशा आहेत माहिती आहे का, की इथं इंटू आहे. मग लॉगच्या कॅल्क्युलेशनमध्ये इंटू म्हणलं की प्लस येतं, बरोबर आहे. इंटू म्हणलं काय येणार? प्लस. म्हणजे तुम्हाला काय करावं लागेल माहिती आहे, हे मायनस साईन ठेवून ब्रॅकेटमध्ये लॉग टू द बेस 10 1.5 प्लस लॉग टू द बेस 10 10⁻². ते -2 पुढे गेल्यावर पुन्हा ते +2 होणार. पण हे करूच नका ना. मी तुम्हाला हिंट काय देतोय बघा, आता प्रत्येक कॅल्क्युलेशनमध्ये तुम्हाला असंच करावं लागणार. पीएच असू दे तर पीओएच असू दे. पहिला नंबर तर पॉईंट दिलाय तुम्ही, 10⁻² कोण आहे? -2. तुम्ही +2 लिहायचं, ते होणारच आहे. मायनस साईन द्याच, कारण या प्लसचं इथं मायनस होणारच आहे. आणि आता याचा लॉग बघा, आता 1.5 पहिल्याच नंबर नंतर पॉईंट दिला तेव्हा कॅरेक्टरिस्टिक 0 येणार आहे. आणि लॉगमध्ये तुम्हाला 15चा 0 बघायचा आहे, तो आहे 1761. हा 0 पॉईंट येणार कॅरेक्टरिस्टिक्स. आणि 15चा 0 मी आत्ता सांगितलं, पण परत व्यवस्थित बघायचं, 1761. आता मी काय सांगतो, इथं बरीचशी मुलं गडबड करतात. मग आता बघा 0.1761 कॅल्क्युलेशन करूया. आता मी मराठी मीडियमचा असल्यामुळे आम्ही कसं करतो, 10 × 1 9 वगैरे असं, ठीक आहे. मग 10 - 1 9, इथं 7, 10 - 7 3, 10 - 8 2, 10 - 2 8 आणि कॅरी केलं 1.8239. म्हणजे मला 1.8239 ही कुणाची व्हॅल्यू मिळाली सांगा? पीएच ची व्हॅल्यू मिळाली. आणि माझं आन्सर ते 100% करेक्टच असणार, कारण ह्यात फारसं काय अवघड नाहीये. 1.8239 बरोबर आहे. पीएच तर काढलं. आता काय विचारलंय? पीओएच. ह्यातला लॉगची काहीच गरज नाही हा. मग पीएच प्लस पीओएच इक्वल्स टू किती असतं सांगा? 14. मग पीओएच काढण्यासाठी 14 मधून 1 पॉईंट किती रे? 8239 मायनस करा. आता इथं परत सांगितलं, गडबड घाई करायची नाही. मग 1.8239 सबस्ट्रॅक्शन केलं तुम्हाला सांगू का, हीच व्हॅल्यू परत मिळणार आहे. बघा की 10 - 9 किती येणार? म्हणजे कॅरी केलं 10 - 9 1, 10 - 4 6 येणार, बरोबर आहे. 10 - 3 7, 10 - 9 1, इथं पुन्हा कॅरी करणार मी 1 आणि इथं 12 पॉईंट येणार. म्हणजे मला पीओएच काय मिळालं? 12.1761. 12.1761. चला दुसरा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. इथं काय इश्यू नाही. इथं कळलं मी तुम्हाला काय आयडिया सांगितली. प्रत्येक वेळेस पहिल्या नंबरनंच पॉईंट द्यायचं. कॉन्सन्ट्रेशन असं दिलं असेल ना, त्याला चेंज करायचं इंटू 10⁻⁻ फॉर्ममध्ये. मग ते आपल्याला बरं पडणार आहे, कुठलं चुकणार नाही तुमचं. आता नेक्स्ट, आता तुम्हाला काढायचे आहे OH- आयन कॉन्सन्ट्रेशन. मग पीओएचचा फॉर्म्युला काय? निगेटिव्ह लॉगॅरिथम टू द बेस 10 ऑफ OH- आयन कॉन्सन्ट्रेशन. चला पीओएच ची व्हॅल्यू काय दिली? 12 पॉईंट. आता मी सांगू तुम्हाला, मी 1761 ला मायनस साइन इकडे का दिलं सांगा? हे इकडे घेतलं, लॉग टू द बेस 10 आणि OH- आयन कॉन्सन्ट्रेशन. कुणाची व्हॅल्यू काढायची आहे? OH- आयन कॉन्सन्ट्रेशनची व्हॅल्यू काढायची आहे. मग ही लॉग कॅन्सल केलं पाहिजे ना मला. दोन्ही बाजूचा अँटीलॉग घेतला तर हा लॉग कॅन्सल होईल, पण निगेटिव्हचा अँटीलॉग घेता येत नाही. ऍक्च्युली निगेटिव्ह नंबर कसा असतो माहिती आहे का? हे मायनस साइन आणि पुढे पण मायनसच असतं. हा निगेटिव्ह नंबर आहे बरं का. मग त्याला आपण बार मध्ये कन्वर्ट करायचं. आता हे तुमच्या नवीन टेक्स्टबुक मध्ये तसं छान दिलेलं आहे. या केसमध्ये जेव्हा आता ऐका माझं,
निगेटिव्हचा अँटीलॉग घ्यायची वेळ जेव्हा येईल ना तुमच्यावर, निगेटिव्हचं काय अँटीलॉग घ्यायची वेळ जेव्हा येईल, त्या केसमध्ये तुम्ही काय करायचं लक्षात घ्या, तुम्ही सरळ सरळ -1 + 1 ॲड करायचे. मग -12 -0.17 -1 + 1 आणि log to the base 10 OH मायनस आयन कॉन्सन्ट्रेशन. आलं का लक्षात हे? आता ही -12 -1 होतील -13. -12 -1. ओके, सांगू तुम्हाला हे स्टेप खरं करायचे नसतात. तुम्हाला सांगू का, मायनस आहे ना, इथं 1 ॲड करायचं 13 होईल, त्याला बारमध्ये कन्वर्ट नंतर करायचं आणि काय करायचं, हे जे +1 आहे ना त्यातून हे मायनस करायचे. आता गंमत सांगू का, तेच आकडे परत मिळणार आहेत बघा, तेच मिळतील. 1.000 मधून 0. काय मायनस करायचे मला, 1761 1761 10 - 1 9 10 - 7 3 10 - 8 2 इथं 8.0 आलं का, तेच पण ते पॉझिटिव्ह येणार आहे 8239 आणि दॅट इक्वल्स टू कोण, log to the base 10 आणि OH मायनस आयन कॉन्सन्ट्रेशन. बरोबर आहे. पण मी तुम्हाला सांगतो ना, निगेटिव्हच्या अँटीलॉगची वेळ आली ना, जी कॅरेक्टरिस्टिक्स आहे ना 12 आहे सध्या, ती 1 इन्क्रीज 13 पण निगेटिव्ह करा आणि 1 मधून हे मायनस करा आणि जी येईल ती व्हॅल्यू सरळ सरळ असं लिहायचं तुम्ही डायरेक्टली -13 म्हणजे बार 13.8239 log to the base 10 आणि OH मायनस. आता दोन्ही बाजूचा अँटीलॉग घ्यायचा ते पण सांगतो. अँटीलॉग घेत असताना पॉईंटच्या पुढचे 2 डिजिट लगेच 0 असलं तरी कन्सिडर करतो. 82चा 3 आणि 9 बघावं लागेल मला पेज चेंज करून अँटीलॉगमध्ये. मग 82चा 3, मग 82चा 3 आहे 6653 6653 82चा 3 82चा 3 6653. 9 जो आहे तो आहे 14 9 जो आहे तो 14 म्हणजे इथं 7666. आता झालं काय मिळालं सांगा बघू मला इथं. 82चा 3 82चा 3 म्हणूया आपण, म्हणजे परत चेक करतोय मी, बरोबरच आहे, चला ठीक आहे. मग आन्सर मला OH मायनस बरोबर, त्यांनी 6.67 दिलं. पण मी काय करतोय बघा, हे बघितलं अँटीलॉग, पहिल्याच नंबर नंतर पॉईंट द्यायचा, मग OH मायनस इक्वल्स टू 6.67 घेऊया. चला हा एक नंबर वाढूया, पण पहिल्या नंबर नंतर पॉईंट दिल्यावर इंटू जे इथली कॅरेक्टरिस्टिक्स असेल ती रेस टू लिहायची आणि मोलर हे त्या कॉन्सन्ट्रेशनचं युनिट. मला बाळांनो कॅल्क्युलेशनमध्ये काय काय करावं लागतं तुम्ही शिकला. निगेटिव्हचा अँटीलॉग कसं काढायचं शिकवलं होतं ना मी. ओके, काय इथं कॅरेक्टर 1 न वाढवा आणि 1 मधून हे मायनस करा, तुम्हाला मिळेल व्हॅल्यूज. नंतर इथं कसं कळालं तुम्हाला, जे H+ आयन कॉन्सन्ट्रेशन दिलं आहे ना असं पॉईंटमध्ये, त्याला तुम्ही असं कन्वर्ट करा. आता तुम्हाला आणखीन एक सांगतो, जर H2SO4 असतं ना, H2SO4 तर इथं ट्वाईस H आला असतं. मग त्यावेळेस कॉन्सन्ट्रेशनला पण 2 न मल्टिप्लाय करायचं लागतंय का, ते डायबेसिक ॲसिड असतं, हे लक्षात घ्या. बरं, अजून एक प्रॉब्लेम मी घेतो पटकन बरं का, पण पहिल्यांदा व्हिडिओ पॉज करून ना हा प्रॉब्लेम लिहून घ्या. माझं आजच्या व्हिडिओचं मेन काम काय, हे लॉगचं कॅल्क्युलेशन तुम्हाला एक्सप्लेन करायचं होतं. आता दुसरा प्रॉब्लेम आहे ना, तो अतिशय छोटा आहे बरं का, म्हणजे मला एवढी जागा पण पुरेशी ठरेल. ओके, त्यांनी काय दिलं बघा, नेक्स्ट प्रॉब्लेममध्ये pH दिलाय बघा, pH दिलाय 6.45 आणि H+ आयन कॉन्सन्ट्रेशन विचारलंय. एकदम इझी आहे ना, एकदम इझी आहे. आता ऐका, pHचा फॉर्म्युला काय, निगेटिव्ह लॉगॅरिदम टू द बेस 10 ऑफ H+ आयन कॉन्सन्ट्रेशन. pH व्हॅल्यू किती आहे 6.45, निगेटिव्ह इकडे आला टू द लॉग टू द बेस 10 आणि इथं काय येणार H+ आयन कॉन्सन्ट्रेशन. काय लक्षात आलं का. ओके, आता ऐका, मेन लॉग कॅन्सल करण्यासाठी याचा अँटीलॉग बघितला पाहिजे, पण हे निगेटिव्ह आहे, मला बारमध्ये कन्वर्ट करायचं आहे. बार 7 लिहिलं, कळालं का, आणि 100 मधून हे मायनस करणार मी, 2 डिजिट म्हणून 100 म्हटलं मी. 100 म्हणजे ॲक्च्युली 1.00 आहेत रे, पण मी 100 लिहितो आणि 45 किती येईल 55. दॅट इक्वल्स टू लॉग टू द बेस 10 H+ आयन कॉन्सन्ट्रेशन. ठीक आहे. आता चला अँटीलॉग बघूया. अँटीलॉग बघता मी आताच काय सांगितलं की पॉईंटच्या पुढचे 2 डिजिट लकीली कोण आहेत 55. अँटीलॉगमध्ये 55चा 0 3548 H+. 3548 पहिल्याच नंबर नंतर पॉईंट द्यायचा, 10⁻² कॅरेक्टरिस्टिक्स आहेत ती लिहायची आणि मोलर हे तुमचं कॉन्सन्ट्रेशन राहील H+ आयनचं आणि ते आपलं 100% बरोबर आहे. आता मी काय करतो तुम्हाला बघा, दुसरा प्रॉब्लेम तुमच्या लक्षात आला. आता हे सोपं वाटायला लागलं तुम्हाला. आता निगेटिव्हचं लक्षात आलं का, काहीच अवघड नाही आहे, लॉगचं काही अवघड नाही बरं का. मग आता पंकजच्या पण लक्षात नक्की आलं असेल, पण मला तुम्ही सजेस्ट करा, मी अगोदरच बोललोय मगाशी सुद्धा, तुम्ही जे सजेस्ट कराल त्याप्रमाणे तुम्हाला जिथं अडचण येतात ना, वर्षभर मी आहेच तुमच्या बरोबर. ठीक आहे. सध्याचा पिरियड मात्र प्रचंड लोड आहे,
CETचे लेक्चर सुरू आहेत त्याच्यामुळे ते लोड येतोय खूप, मी तुम्हाला सांगू पण शकत नाही एवढा लोड येतोय. बरं असू दे, काम तर करायचंच आहे. आता वीक ॲसिड आहे आणि ते 0.0% डिसोसिएटेड, पर्सेंटेज डिसोसिएशन दिले ना मग ते अल्फाची व्हॅल्यू असते 0.01265%. आता मी काय करतोय बघा, 0.01265 पर्सेंटेज नको असेल तर तुम्हाला 10⁻² हे माहिती आहे बरोबर ना. सांगा आपण काय करतो, पहिल्या नंबर तर पॉईंट देऊया म्हणजे 1.265 2 डिजिट इकडे गेलो ना -4 होणार. ह्याला 100 ने मल्टिप्लाय केलं तर ह्याला 100 ने डिवाइड केलं ना ते मायनस होणार. अल्फा मिळालं, अल्फाला युनिट नाही आहे. त्याच्यानंतर लक्षात घ्या सी ची व्हॅल्यू दिले कॉन्सन्ट्रेशन 0.025 मोलर आणि विचारलंय पीएच. काय ऍसिडच आहे, ऍसिड आहे म्हणलं त्यात H+ आयन कॉन्सन्ट्रेशन. पहिल्यांदा फॉर्म्युला येणार आहे अल्फा सी. आता मग अशी HCl स्ट्रॉंग ऍसिड, NaOH स्ट्रॉंग बेस. अजून काय रे बाळांनो, अजून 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 तुम्हाला सांगू का अजून काय येणार, H2SO4 स्ट्रॉंग. म्हणजे स्ट्रॉंग मध्ये अल्फा येत नाही, आहे तसं कॉन्सन्ट्रेशन घेतो आपण, पण इथं घ्यावं लागेल. आता मी तुम्हाला जस्ट हिंट देणार आहे बरं का. अल्फा तुम्हाला माहिती आहे, सी तुम्हाला माहिती आहे, दोघांचा प्रोडक्ट करा तुम्हाला मिळेल H+ आयन कॉन्सन्ट्रेशन. आणि त्यांनी विचारले पीएच, पीएच तुम्हाला माहितीच आहे. एक काम करूया का, ऍक्च्युली सोडून दाखवतोच, तुम्हाला लक्षात घ्या. म्हणजे 1.265 इंटू 10⁻⁻4 आणि याला असं लिहू का रे बाळांनो 2.5 इंटू 2.5 लिहितो इंटू 10⁻², 25 लिहिलं तरी चाललं असतं बरं का. आता चला याचा आणि याचा प्रॉडक्ट करूया. 1, 2, 5, 6 आणि 25चा लॉग टेबल वापरू नका हे मला तुम्हाला सांगायचं म्हणून करूया म्हणलं मी. का 25चं टेबल आहे, 25 6 150 15, 25 5 125 बरोबर ना. आता पुन्हा 15 लिहिली 140, 25 2 50 50 आणि 14 64, 25 1 25 आणि 6 31. आता बघा पॉईंटच्या पुढे 3 आणि 4 डिजिट 1 2 3 4 3.14 आणि इंटू 10⁻⁻6 हे कोणाची व्हॅल्यू मिळाली मला, H+ आयन कॉन्सन्ट्रेशनची व्हॅल्यू मिळाली. मग तुम्हाला हे अल्फा कुठे घ्यायचं कळलं ना, वीक तिथं असताना तिथं अल्फा येणार हे लक्षात घ्या. तिथं कॉन्सन्ट्रेशन आहे तसं घ्यायचं नाही. हे मगाशी कुठलं हे आहे तसं घेतलं आपण HCl ला, काय HCl स्ट्रॉंग होतं लक्षात घ्या. हे तिसरं गणित आहे. आता पीएच हो कॉन्सन्ट्रेशन म्हणजे मोलर युनिट येणार. आता पीएच ची व्हॅल्यू काय, निगेटिव्ह लॉगॅरिथम टू द बेस 10 ऑफ H+ आयन कॉन्सन्ट्रेशन. मग निगेटिव्ह लॉगॅरिथम टू द बेस 10 3.14 इंटू 10⁻⁻6 -6चं +6 होणार आत्ताच बोललोय, मायनस 0 पॉईंटच कॅरेक्टर्स येणार. पहिला नंबर तर पॉईंट आहे आणि 31चा 4 लॉग मध्ये बघायचा. मग अँटीलॉगचं पेज आहे चेंज करायचं प्रत्येक वेळेस. मग 31चा 4 जर बघितलं तो येणार आहे 4969. 4969. आता 6.000 0.4969. आता बघा 10 - 9 1, 10 - 7 3, 10 - 10 0, 10 - 5 5 1 5 हे 5031. पीएच ची व्हॅल्यू जेवढी कमी येईल ना तेवढं ते स्ट्रॉंग ऍसिड असणार आहे बरं का. 5.5 आन्सर दिले करेक्ट आहे. 5.5 का त्यांनी 0 पुढचा कन्सिडर केलेला नाही आहे. मग विद्यार्थी मित्रांनो तुमच्या लक्षात येते का, आलं ना. मग आता मी तुम्हाला सांगितलंय की मला एक माझ्या मनातली एक गोष्ट बोलायची आहे रे, की काय होतं बघा की मी आता CETचा ऑनलाईन कोर्स सुरू केला बरं का. मग कमेंट्स थोडेसे असे येतात की चला ठीक आहे बिझनेस स्टार्ट केला, पण मी करण्याचा हेतू काय होता बघा की फीस भरलं म्हटलं स्ट्रिक्टली घेतलं जातं. हा एक पॉईंट तो जाऊ दे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ऑलरेडी यूट्यूबवर मी बऱ्यापैकी CETचं कव्हर केलं आहे. तुम्ही कुठलाही पॉईंट जर बघितला प्रत्येक टॉपिक ना टॉपिक क्विक रिव्हिजन सुद्धा क्लिअर केले. मग मला असं माझी जबाबदारी वाटते की आता नवीन बॅचला पण थोडंसं दिलं पाहिजे ना. मग माझ्या सहमताशी सहमत असेल तर कमेंटमध्ये थंब द्या. पण दोन्ही मुलं माझीच आहेत लक्षात घ्या. म्हणजे काय माहिती आहे का, आत्ताची जी 12th मध्ये गेलेत ते पण आपले स्टुडंट आहेत आणि जे CET आहेत ते पण आपलेच आहेत लक्षात घ्या. आणि क्रॅश कोर्स अतिशय छान सुरू आहे. बरं मला तुम्हाला काय सांगायचं 2021च्या मुलांसाठी की क्रॅश कोर्सच्या निमित्तानं मला इतकी प्रचंड तयारी करायला लागतं. मी जास्त बोललो तुम्हाला, पण याचा फायदा मला नक्कीच होणार आहे लक्षात घ्या. फायदा समजून घ्या. तसं नाही, मला एक बेस कळालं म्हणजे रोटेशनल मोशन आम्ही घेतोय ना तर कळालं मला की टिपिकल न्यूमेरिकल्स कुठले आहेत आणि कसे आहेत ते, मुलांना काय अडतंय, काय डाऊट्स त्यांचे मला विचारले जातात, कॉमन डाऊट असतात लक्षात घ्या. मग नेक्स्ट बॅचला तुमच्या क्रॅश कोर्सला मला उपयोगीच पडणार आहे ना ते, आलं का लक्षात तुमच्या. त्याच्यामुळं मला नेहमी समजून घ्या बरं का. तरी मला यूट्यूबकडून खूप शिकायला मिळालं, त्याबद्दल मी तुमचे नक्की आभार मानेन. अतिशय प्रतिभावान मुलं बघितली मी की ज्यांची विचार करण्याची शक्ती म्हणूया आपण किंवा त्यांचे कमेंट्स म्हणूया आपण
इतके उच्च विचार आहेत म्हणूया आपण, खरोखर मनापासून बोलतोय. मग मला पण बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळतात. मग तुम्ही मला कमेंट्समध्ये आणखीन काय घ्यायचं नक्की कळवा. आय होप तुम्हाला लॉग टेबलचं कळालं असेल. ओके, आणखीन याच्याशी रिलेटेड डाऊट्स असतील तरी मला तुम्ही कळवू शकता. ओके, मग चला, बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.